नमस्कार. देव बरी सांज आवडेता ही कार्यावळ पळोवणाऱ्यांक आणि आयकणाऱ्यांक 99.8 FM आवाज कम्युनिटी साऊथ एप्टन UK. हांव तुमच्या मुखार सूचना माझी एक कविता घेऊन आयला. माझी न्हय, कविता बरोवपी आसा श्री रुपेश प्रकाश वजरकर आणि तांची सद्या वस्ती आसा नानोडा गोंय हांगा. तर आयकुया तांची ही सोबीतशी धाकटीशी कविता. कवितेचे नाव जावन आसा म्हजे जावन गेले ते. पयले फावट दिसले ते मनान घर करून गेले ते. पयले फावट दिसले ते मनान घर करून गेले ते. विचार न करता करता म्हजे जावन गेले ते. विचार न करता करता म्हजे जावन गेले ते. निराश चेहरो उदार मन माझ्या हृदयान घर करून गेले ते. निराश चेहरो उदार मन माझ्या हृदयान घर करून गेले ते. माझे म्हणता म्हणता पैल तिरा गेले ते. माझे म्हणता म्हणता पैल तिरा गेले ते. पण अचानकच आयुष्याची वेडी वाकडी वळणा येता आणि येताच. अचानक वेडी वाकडी वळणा येता आणि येताच शेवटी म्हजे जाऊन गेले ते. म्हजे जाऊन गेले ते. नमस्कार. समजता तुमका ही सोबीतची कविता आवडली असतली म्हणून.